हॅलो फ्रेंड्स, आज मी बनवत आहे अवोकॅडो टोस्ट। तर त्यासाठी इथे मी घेतलेले आहे अवोकॅडो आणि थोडेसे ब्रेड स्लाइसेस घेतलेले आहेत। तर पाहूयात आपण, तर सर्वात आधी आपण याला काढून घेऊयात अवोकॅडोला। हे पहा, अवोकॅडो काढून घेतलेला आहे। आता याला चांगलं मॅश करून घेऊयात। हे पहा, अवोकॅडो मॅश झालेला आहे। आता आपण यात थोडंसं सॉल्ट, चिली फ्लेक्स, थोडंसं ब्लॅक पेपर, थोडंसं लेमन ज्यूस व्यवस्थित मिक्स करून घेऊया। गुळगुमली तयार आहे। इथे मी ब्रेड घेतलेले आहेत, हे व्हाईट ब्रेड आहेत। या ठिकाणी तुम्ही मल्टीग्रेन ब्रेड किंवा ब्राऊन ब्रेड, कोणतेही ब्रेड तुम्ही यूज करू शकता। आणि इथे टोस्टर आहे हे आपलं, तर यात आपण अगोदर टोस्ट करून घेऊयात। पहा, याला आपण आणखीन एकदा पलटून ठेवूयात। हे पहा, टोस्ट तयार झालेलं आहे, हे पाहू शकता तुम्ही। सगळे ब्रेड आपण असेच बनवून घेऊयात। आता या ब्रेडला आपण बटर लावून घेऊयात थोडंसं। एकदम क्रिस्पी ब्रेड झालेले आहेत। आता यावरती आपण हे अवोकॅडो स्प्रेड करूया। हे ब्रेड तुम्ही पॅनवरती पण क्रिस्पी बनवू शकता याला बटर लावून, ते पण सोपं आहे। जर तुमच्याकडे टोस्टर नाही आहे तर तुम्ही तव्यावरती पण करू शकता, नो इशू। व्यवस्थित याला स्प्रेड करून घेऊयात। एकदम मॉर्निंग टाईममध्ये आपलं रश टाईम असतं, हे एकदम फटाफट ब्रेकफास्ट, इझी ब्रेकफास्ट आहे हे। विथिन 10 मिनिट्समध्ये हे तयार होतं। त्यावरती तुम्ही अवोकॅडो स्लाइस पण असे ठेवू शकता। यावर आपण चिली फ्लेक्स थोडंसं स्प्रेड करूया किंवा पेपर पण घालू शकता तुम्ही। हे पहा, अवोकॅडो टोस्ट तयार आहे। एकदम इझी अँड हेल्दी रेसिपी आहे ही, नक्की ट्राय करून पहा। थँक्स फॉर वॉचिंग। प्लीज लाईक, शेअर अँड सबस्क्राईब टू माय चॅनल।